नमस्कार, मी प्रीती जोशी. 1 मे रोजी आम्ही आशा भोसले यांच्या सुमधुर मराठी गीतांचा प्रोग्राम घेऊन येत आहोत. मनामनातील गाणी आणि आशाजींची वाणी. हा प्रोग्राम सादर करतात सिद्धी आर्ट्स आणि या कार्यक्रमाची संकल्पना आणि निवेदन आहे ते सिद्धिता मोरे यांचं. तर गायक कलाकार आहेत मी डॉक्टर राम पंडित आणि मधुरा देशपांडे. या कार्यक्रमाचं संगीत संयोजन आहे ते राजेश पवार, विनय चेऊलकर यांचं. तर उत्तम साऊंड असणार आहे नितीश फणसे यांचा. त्यामुळे जरूर तुम्ही या कार्यक्रमाला या. आशाजींनी मराठीमध्ये अतिशय वैविध्यपूर्ण गाणी गायलेली आहेत आणि या गाण्यांचा आढावा या प्रोग्राम मध्ये घेतला जाणार आहे. त्यामुळे सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे. 1 मे बुधवारी संध्याकाळी 7 वाजता भारतरत्न लता मंगेशकर ऑडिटोरियम, मीरा रोड इथे हा प्रोग्राम होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी जरूर या. मनामनातील गाणी आणि आशाजींची गाणी या कार्यक्रमाला.